पाचवी आणि आपला आजचा विषय आहे भाषा। आपण भाषेमध्ये अभ्यासणार आहोत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, लेखक सुदाम सावरकर। तुकडोजी महाराज आधुनिक काळातील संत होते। तुकडोजी महाराज यांचा जन्म 30 एप्रिल 1909 सालचा आणि तुकडोजी महाराज यांचा मृत्यू 11 ऑक्टोबर 1968 साली झाला। तुकडोजी महाराज यांचे पूर्ण नाव माणिक बंडोजी इंगळे, त्यांचा कार्यकाळ 1909 ते 1968। त्यांना राष्ट्रसंत म्हणून ओळखले जाते। अंधश्रद्धा निर्मूलन व जातीभेदाच्या निर्मूलनासाठी त्यांनी भजनाचा आणि कीर्तनाचा प्रभावीपणे वापर केला। आत्मसंयमनाचे विचार त्यांनी ग्रामगीता या काव्यातून मांडले। त्यांनी मराठी व हिंदी भाषांमध्ये काव्य रचना केली आहे। तुकडोजी महाराजांनी इ.स. 1935 मध्ये मोझरी येथे गुरुकुंज आश्रमाची स्थापना केली। खंजिरी भजन हा प्रकार त्यांच्या प्रबोधनाचे वैशिष्ट्य होते। महाराष्ट्राचे शिल्पकार ग्रामोद्धारक राष्ट्रसंत तुकडोजी महाराज। राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता म्हणजे त्यांच्या मनात घर करून राहिलेल्या गावाचे आणि ग्राम संस्कृतीचे नितळ रूप होय। विद्यार्थी मित्रांनो, आता आपण तुमच्या पाठ्यपुस्तकातील पाठ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, लेखक सुदाम सावरकर यांचा पाठ आता आपण छान चित्रमय रीतीने अभ्यासूया। सुमारे 90 वर्षापूर्वीची ही गोष्ट। जयपूरकडचा एक राजा होता। हा आहे जयपूरकडचा एक राजा, ज्यांना शिकारीचा खूप मोठा छंद होता। हे आहे चंद्रपूर जवळचे ताडोबा अरण्य। चंद्रपूर जवळच्या ताडोबा अरण्यात शिकारीसाठी तो राजा आला होता। तेथील एका गुहेच्या तोंडाशी एक मुलगा ध्यान लावून बसला होता। राजा शिकारीसाठी जो आला होता तो त्या मुलगा जिथे ध्यान लावून बसला होता तिथपर्यंत आला। त्याने त्या मुलाला पाहिले आणि राजा त्या मुलाला जंगलातील प्राण्यांविषयी विचारू लागला। तो चुणचुणीत मुलगा राजाला म्हणाला, हे राजा, सुखी जीव आनंदाने जंगलात नांदत आहे, तुम्ही त्यांना का हो ठार करता? त्या मुलाने विचारलं, हे सुखी जीव जे आहेत ते जंगलात सुखाने नांदत आहेत, तुम्ही त्यांना का ठार करता? असा त्याने राजाला प्रश्न विचारला। त्यावर राजा निरुत्तर झाला। निरुत्तर म्हणजे त्याला काहीच उत्तर सुचत नव्हतं, म्हणून निरुत्तर होणे उत्तर न सुचणे। तर राजा एकदम निरुत्तर झाला, तो काहीच उत्तर त्या मुलाला देऊ शकला नाही। त्यावर राजा विचार करू लागला, त्याला समजेच ना की आपण आता काय उत्तर द्यायचं। आणि राजाला स्वतःची चूक कळून आली। त्याने शपथ घेतली। राजा म्हणाला, यापुढे मी कोणत्याही प्राण्याची
शिकार करणार नाही। आपण शिकार करतो याचा अभिमान बाळगणाऱ्या राजाला ज्या उमद्या मुलाने अहिंसेची शपथ घ्यायला लावली, अहिंसा म्हणजे कोणत्याही प्रकारची हिंसा न करणे, म्हणजे कोणालाही इजा न करणे, अहिंसा कोणालाही इजा न करणे, तो हा मुलगा म्हणजे कोण माहितीये तुम्हाला? त्या मुलाचे नाव होते माणिक। पुढे तो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या नावाने प्रसिद्धीस आला। तुकडोजी महाराजांचा जन्म अमरावती जिल्ह्यातील यावली या गावामध्ये एका गरीब घरात झाला होता। हे आहे तुकडोजी महाराजांचे आई वडील। तुकडोजी महाराजांच्या वडिलांचे म्हणजे माणिकच्या वडिलांचे नाव होते बंडोजी इंगळे ठाकूर, माणिकच्या आईचे नाव होते मंजुळा देवी। बालमित्रांनो, तो लहान असताना त्याच्या आईने आपल्या आजोळी म्हणजे वरखेडला त्याला नेले। तो आपल्या आजोळी वरखेडला आला। त्याच्या आईने तिने काय केलं तर तिने माणिकला अडकोजी महाराजांच्या सानिध्यात ठेवले। हे आहे छोट्या माणिकचे गुरु अडकोजी महाराज। अडकोजी महाराजांनीच माणिकला तुकड्या हे नवे नाव दिले। तुकडोजींनी त्यांना आपले गुरु मानले। तुकडोजी 14 वर्षाचे असतानाच त्यांनी घर सोडले व ते रामटेकच्या जंगलात भटकू लागले। हे आहे रामटेकचं मंदिर आणि त्याच्या जवळ असलेलं रामटेकचं जंगल। या जंगलामध्ये छोटा तुकडोजी 14 वर्षाचा असताना जंगलामध्ये भटकू लागला होता। तेथे ते कंदमुळांवर गुजराण करत त्यांनी हटयोगाचा अभ्यास केला। ही आहे कंदमुळ जी रानात जंगलात टिकतात, ते खाऊनच ते गुजराण करत होते। गुजराण करत होते म्हणजे आपले दिवस त्याच्यावरतीच ते जगत होते, आपली भूक भागवत होते। त्यांनी हटयोगाचा अभ्यास केला। आता हटयोग म्हणजे काय? तर हटयोग हा योगाचाच एक प्रकार आहे। त्यानंतर ते चंद्रपूर जिल्ह्यात, हा आहे महाराष्ट्रातील विदर्भ प्रांतातील चंद्रपूर जिल्हा। या चंद्रपूर जिल्ह्यातील जे आदिवासी पाडे असतात, म्हणजे आदिवासी पाडा जिथे आदिवासी लोक राहतात ते आदिवासी पाडे आणि भटक्यांची पाले। आता भटक्यांची पाले, पाले म्हणजे काय? तर भटक्या जमातीची लोक जी फिरती लोक असतात ती तंबू सारखं कापडाचं घर बांधून तिथे राहतात, तर अशा घरांमध्ये ते फिरले। बघा, अशा लोकांच्या घरात ते तिथे जात होते आणि तिथे ते फिरत होते। गरीब माणसांमध्ये ते रमले। खेळ शर्यतीमध्ये पोहणे धावणे तसेच घोड्यावर बैलगाड्यांवर नियंत्रण साधणे, गाणे रचणे, वाद्य वाजवणे, मोठ्या ढोलाच्या तालावर नाचणे अशी विविध कौशल्ये त्यांनी आत्मसात केली। हिंदी उर्दू व मराठीतील स्वतःचीच कवने ते गात असत। आता कवन म्हणजे काय?
तर कवन म्हणजे पद्य रचनेचा एक प्रकार। ते खंजिरीच्या तालावर बेभान होऊन गात असत। ऐकणारे तल्लीन होऊन तासन तास डोलत असत। त्यांच्या या आगळ्या गुणसंपदेमुळे लोक त्यांना देव बाबा म्हणू लागले। बालमित्रांनो, माहित आहे का तुम्हाला, ज्या वेळेला आपला देश पारतंत्र्यात होता त्यावेळची गोष्ट। त्यावेळेला भारतीय स्वातंत्र्य चळवळीत 1930 सालचा जंगल सत्याग्रह प्रसिद्ध आहे। त्यावेळी या देवबाबांनी सत्याग्रही तरुणांच्या शिबिरामध्ये जाऊन खंजिरी भजनाद्वारे त्यांच्या मनात स्वराज्य मिळवण्याची प्रेरणा जागवली। झाडी मंडळातील तेजस्वी तरुण संघटना, विदर्भातील आरती मंडळे या सेवाभावी संघटनांद्वारे स्वदेशी व ग्रामोद्योग यांचा प्रचार केला। गांधीजींनी छोडो भारतची घोषणा केली आणि प्रांतांमध्ये छोडो भारतची चळवळ मोठ्या प्रमाणात सुरू झाली होती। यावेळेला गांधीजींच्या या चळवळी तुकडोजी अनुयायांसह सहभागी झाले। त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला। मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की भारतावर पूर्वी ब्रिटिशांचं राज्य होतं। 1947 ला आपला भारत स्वतंत्र झाला आणि भारताचा तिरंगा हा लाल किल्ल्यावर फडकला। 1947 स्वराज्य प्राप्तीनंतर भारतीय प्रजासत्ताकात विविध संस्थाने विलीन करण्याचं कार्य हे सर्वात महत्त्वाचे होते। त्यावेळेला काही राज्य अशी होती जी भारतात विलीन झाली नव्हती आणि म्हणूनच त्यावेळेला ती राज्य भारतात विलीन व्हावी यासाठी सुद्धा आंदोलन करण्यात आले होते। त्यातलंच एक आहे हैदराबाद संस्थान, ज्यावर निजामाचं राज्य होतं। मग हैदराबाद स्टेट, कोल्हापूर संस्थान हे आपल्या भारतात विलीन करण्यामध्ये गुरुदेव मंडळाचा मोठा सहभाग होता आणि स्वतंत्र भारत उभारण्याच्या या कार्यात तुकडोजींच्या श्री गुरुदेव मंडळाने हैदराबाद स्टेट व कोल्हापूर संस्थान विलीन करण्यात सहभाग घेतला। श्री गुरुदेव सेवा मंडळ वेगवेगळ्या गावी सप्ताह, चातुर्मास कार्यक्रम आयोजित करत असे। त्याद्वारे त्यांनी स्वच्छता, व्यसन मुक्ती, आरोग्य संरक्षण, ग्रामोद्योग संवर्धन, संत संमेलन असे विविध उपक्रम जे आहेत हे उपक्रम राबवले। महाराजांनी सामुदायिक सहभोजनात सर्वांना सहभागी करून घेतले। धर्म, जात, पंथ यातील विषमता कमी करण्याचा प्रयत्न केला। पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा म्हणून साने गुरुजींनी उपोषण केले। राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनेक लोकांच्या सह्या मिळवून त्या उपोषणाला समर्थन मिळवून दिले। समर्थन मिळवून देणे म्हणजे समर्थन, पाठबळ देणे, पाठबळ किंवा पाठिंबा। आचार्य विनोबा भावे यांनी भूदान चळवळ सुरू केली। राजांनी त्या चळवळीत भाग घेतला आणि भूदानासाठी जमीन मिळवून दिली। विद्यार्थी मित्रांनो, महाराजांचं एक कवन तुम्हाला माहिती आहे, ते मी सांगितले बघा। आता वाजला रे डंका घेऊन नको शंका, हे जे त्यांचं भजन आहे हे भूदान चळवळीच्या वेळेचं आहे। मग भूदान चळवळ ही 1951 साली जेव्हा सुरू झाली होती त्यावेळेला ते गावोगावी
खंजिरी वरती भजन गात होते, आता वाजला रे डंका घेऊ नको शंका। त्यांचे हे महान कार्य पाहून भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संत तुकडोजी महाराजांना राष्ट्रपती भवनात आमंत्रित केले आणि राष्ट्रसंत या पदवीने त्यांचा गौरव केला। पुढे जपानमध्ये विश्वशांती परिषद व जागतिक धर्म परिषद आयोजित करण्यात आली होती। त्याच्या उद्घाटनाकरता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना आमंत्रित करण्यात आले। या परिषदांमध्ये भगवान बुद्धांच्या पंचशील तत्वांची माहिती देऊन राष्ट्रसंतांनी परिषदेच्या अधिवेशनाचे उद्घाटन केले। तेथे 18 देशांची जागतिक धर्म संघटना गठित करण्यात आली। तिचे सल्लागार म्हणून त्यांनी उत्कृष्ट कार्य केले। संत तुकडोजी महाराजांनी विश्व मानव मंदिर स्थापन केले। हे विश्व मानव मंदिर सर्व जात धर्म यांच्यासाठी प्रार्थना मंदिर आहे। अशा साऱ्या अनेक उपक्रमांमध्ये गुंतलेले असतानाच त्यांनी हिंदी मराठी अनेक पुस्तके लिहिली आणि प्रकाशित केली। ग्रामगीता हा साऱ्या पुस्तकांचा मुकुटमणी होय। तुकडोजी महाराजांचे कार्य पुढे अनेक सेवा मंडळांनी चालू ठेवले आहे। विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगते की तुकडोजी महाराजांवरती एक पोस्टाचं तिकीट सुद्धा 1993 मध्ये काढले गेले। विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला पाठ खूप छान समजला आहे। आता तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरे द्या। एका वाक्यात उत्तरे लिहा। राजा कोणत्या अरण्यात शिकारीला आला होता? राजा चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा अरण्यात शिकारीला आला होता। शिकारीला गेलेल्या राजाने कोणती शपथ घेतली? यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही, अशी शपथ शिकारीला गेलेल्या राजाने घेतली। तुकडोजी महाराजांचे मूळ नाव काय होते? माणिक। तुकडोजी महाराजांचे मूळ नाव माणिक होते। तुकडोजी महाराजांना तुकड्या हे नाव कोणी दिले? तुकडोजी महाराजांचे गुरु आडकोजी महाराज यांनी तुकडोजी महाराजांना तुकड्या हे नाव दिले। तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत पदवी कोणी दिली? राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत पदवी दिली। तुकडोजी महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला? ग्राम गीता। तुकडोजी महाराज यांनी ग्राम गीता हा ग्रंथ लिहिला। ते लिहा। राजाने शिकार करण्याचे सोडले। सांगा बर, राजाने शिकार करण्याचे का बर सोडले? तुकडोजी महाराज लहान असताना चंद्रपूरच्या जंगलात शिकारीला आलेल्या जयपूरच्या राजाला म्हणाले
हे सुखी जीव आनंदाने जंगलात नांदत आहे, तुम्ही त्यांना काहो ठार करता? या प्रश्नावर राजा निरुत्तर झाला। त्याला आपली चूक समजली, म्हणून राजाने शिकार करण्याचे सोडून दिले। लक्षात आले बालमित्रांनो, ज्या वेळेला जयपूरचा राजा हा चंद्रपूरच्या ताडोबा अरण्यात शिकारीला आला होता, त्यावेळेला तेथे हटयोग करत असलेल्या छोट्या माणिकने राजाला विचारले की सांगितले की हे सुखी जीव आनंदाने जंगलात नांदत आहेत, तुम्ही त्यांना ठार मारू नका, का ठार करतात? आणि या प्रश्नाचं उत्तर त्या राजाला देता आलं नाही, त्याला त्याची चूक समजली, तो निरुत्तर झाला आणि म्हणून राजाने शिकार करण्याचे सोडून दिले। चंद्रपूर जिल्ह्यातील लोक तुकडोजी महाराजांना देव बाबा म्हणत, कारण तुकडोजी महाराज चंद्रपूर जिल्ह्यात आदिवासींचे पाडे व भटक्यांची पाले जिथे असत तिथे फिरत, त्यांच्यामध्ये रमत खेळत असत, ते खंजिरीच्या तालावर बेभान होऊन गात असत, ऐकणारे तल्लीन होऊन तासन तास डोलत असत। त्यांच्या या आगळ्या गुणसंपदेमुळे लोक त्यांना देव बाबा म्हणत। पहा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे गोर गरिबांमध्ये रमत होते आणि त्यांच्यामध्ये खेळत होते, गात होते आणि त्यामुळेच तेथील लोक त्यांना देवबाबा म्हणत। विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा पाठ? तुम्हाला माझा पाठ नक्कीच आवडला असेल तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हाला या माझ्या पाठाचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळवायचं असेल तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा। आता आपण इथेच थांबणार आहोत। धन्यवाद।